नमस्कार, मी करुणाच रेसिपीज मध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत। आज आपण बनवणार आहोत भेंडीची सुक्की भाजी। ह्याच्या आधी आपण जी रेसिपी पाहिली आहे ती म्हणजे भेंडी मसाला, आणि आज आपण जी बनवणार आहोत ती झटपट होणारी आणि एकदम सोपी अशी भेंडी फ्राय बनवणार आहोत। चला तर मग बघूया काय त्याचं साहित्य। यासाठी आपल्याला लागेल बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि हिरवी मिरची, थोडंसं लिंबू आणि सगळ्यात महत्त्वाचं भेंडी। कढई घेऊया आणि कढईमध्ये आपण टाकूया 1 चमचा तेल। टाकू दे। आता तेल टाकतोय कढई आणि आपली भेंडी थोडीशी परतून घेऊया। आता काढून घेऊयात भेंडी। आणि पुन्हा 1 चमचा तेल आणि यातच मोहरी, मोहरी तडतडली की मग आपण जिरं टाकूया। आणि मिरच्या। कांदा टाकूया। कांदा आपला छान परतून झाला की आता आपण टाकूया टोमॅटो। चवीपुरतं मीठ, आता हे छान परतून झालं की आपण आता आपली भेंडी टाकूया आणि ही छान परतून घेऊया। आता मोठा गॅस करून चांगलं परतून घ्यायचं। आणि या भेंडीचा जो चिकटपणा आहे तो घालवण्यासाठी आपण यात टाकूया लिंबू। लिंबाने त्याचा पूर्ण चिकटपणा जाईल आणि भेंडी चांगली सुटसुटीत होईल। तुमच्याकडे जर चिंच असेल तर तुम्ही चिंचही टाकू शकता। झाकण ठेवूया आणि एकच वाफ काढूया म्हणजे छान शिजेल भेंडी। असं पाणी शिंपडूया याच्यात आणि एकदा परतून घेऊया आणि एक परत वाफ काढूया मस्तपैकी। भाजी आपली होतीये तोवर आपण चपातीची तयारी करूया।
आणि लास्टला आता आपण कोथिंबीर टाकूया. हो कोथिंबीर हो हो तू टाक मी टाकू. हायस हा झाली भाजी. चपातीच्या ऐवजी मी छोटे छोटे फुलके केलेत जे या भाजीसोबत खूप छान लागतात. आता आपण करून घेऊया पटकन. असं एका कपड्याने असं मस्त प्रेस करायचं. अशाच प्रकारे आपली भेंडीची भाजी आणि फुलके तयार करून झालेले आहेत. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कशी वाटली आहे मला कमेंट सेक्शन मध्ये कळवायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा आणि खाऊ घालत राहा. परत चल छान आहे छान आहे छान आहे छान आहे छान आहे सांग छान आहे छान आहे सांग. थँक्यू.